नमस्कार फ्रेंड्स, ज्योती स्वाद या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर बटाटा किंवा कांद्याची भजी तुम्ही नेहमीच खात असाल. तुम्ही वांग्याची भजी कधी ट्राय केली आहेत का? चला तर मग आज आपण मस्त क्रिस्पी अशी वांग्याची भजी बनवूयात. हे भजे बाहेरून क्रिस्पी आणि आतून तितकेच मऊसूत असे तयार होतात. खायला अतिशय छान लागतात. तेव्हा तुम्ही एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे मी हे असं एक लांबलचक वांगं घेतलं आहे. हे वांगं बाजारात इझिली अवेलेबल असतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं वांगं इथे यूज करू शकता. आता या वांग्याच्या आपल्याला मस्त अशा पातळ स्लायसेस करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या त्या जाडीच्या तुम्ही स्लायसेस केल्या तरी देखील चालेल. तर इथे आपल्या वांग्याचे स्लायसेस करून झालेले आहेत. स्लायसेस आता आपण थोड्या वेळासाठी पाण्यात भिजत ठेवणार आहोत, म्हणजे हे वांगे काळे पडणार नाहीत. चला तर आता आपण बॅटर बनवायला घेऊया. तर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा लाल तिखट व अगदी चिमूटभर अशी हळद घालून घेतली आहे. त्यानंतर पाव चमचा ओवासुद्धा मी यामध्ये टाकला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाणी घालून हे बॅटर आपल्याला पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. तर आपण नॉर्मल बटाटा भजीसाठी जसं बॅटर भिजवतो त्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे बॅटर तयार करायचं आहे. तर इथे आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण यामध्ये वांग्याचे आपले तयार काप घालून घेणार आहोत व एक एक करून मस्त तेलात असे सोडून घ्यायचे आहे. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमच ठेवायची आहे. जास्त हाय फ्लेमवरती तळले तर ही भजी बाहेरून लाल होतात व आतून थोडेसे कच्चे राहतात. त्यामुळे लक्षात ठेवा की नेहमी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी तळायची आहेत. तर इथे मावेल इतपत भजी सोडून झालेली आहेत. अगदी 1 ते 2 मिनटं झाले की ही भजी आपल्याला दुसऱ्या साईडने देखील पलटी करून घ्यायची आहे व मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. अगदी 3 ते 4 मिनटात आपली भजी मस्त अशी क्रिस्पी झालेली आहेत. चला आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशी क्रिस्पी आपली भजी बनवून तयार आहेत. तर ह्याच पद्धतीने आपल्याला बाकीची उरलेली सर्व भजी देखील तळून घ्यायची आहे. मी उरलेली भजी तेलात सोडून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नवनवीन नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. अतिशय चमचमीत अशी बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊसूत असे वांग्याची भजी आपल्या इथे बनवून तयार आहे. तेव्हा तुम्ही देखील एकदा ही वांग्याची भजी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.